होळीला 15 पैकी एक उपाय नक्की करा. दुःख, आजारपण दूर होतील. पैशाची कधीच कमी पडणार नाही. होळी हा सण रंगासह सुख-समृद्धीचा असतो. या दिवशी हे उपाय नक्की करा. घरामध्ये सुख, समृद्धी, धनलक्ष्मी प्राप्ती होईल. सगळ्या अडचणी दूर होतील. पैशाची कधीच कमी पडणार नाही. आजारपण दूर होतील. फक्त श्रद्धेने एक उपाय नक्की करा. स्वामी कृपेने तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. यावर्षी 24 व 25 मार्चला होळी हा सण साजरा होईल. एक घर, दुकान आणि कामाच्या ठिकाणी दृष्ट काढून होळी जाळणे फायदेशीर ठरते. 2. भय आणि ऋणातून मुक्त होण्यासाठी नरसिंह स्तोत्राचं पठण करणे लाभदायक आहे. 3. होलिका दहनानंतर जळत्या अग्नीत नारळ टाकल्याने कामातील अडथळे दूर होतात. 4. जर कोणी सतत आजाराने त्रस्त असेल तर होळीच्या उरलेली राख रुग्णाच्या झोपण्याच्या जागेवर शिंपडल्यास फायदा होतो. 5. यशासाठी होलिका दहनाच्या ठिकाणी नारळ, विडा आणि सुपारी अर्पण करा. 6. घरगुती त्रासांपासून मुक्ती मिळवण्यासाठी आणि सुखशांतीसाठी होलिकेत जवाचे पीठ अर्पण करा. 7. होलिका दहनाच्या दुसऱ्या दिवशी भस्म घेऊन लाल रुमालामध्ये बांधून पैशाच्या जागी ठेवल्यास फालतू खर्च थांबतो. 8. वैवाहिक जीवन शांतीसाठी होळीच्या रात्री उत्तर दिशेला एका पाटावर पांढरे कापड पसरून मूग, हरभरा डाळ, तांदूळ, गहू, मसूर, काळी उडीद आणि तीळ यांच्या ढिगाऱ्यावर नवग्रह यंत्र स्थापित करा. यानंतर कुंकू टिलक लावून पूजा करावी. 9. होळीच्या दिवशी सकाळी शिवलिंगावर सुपारी आणि हळद अर्पण करा आणि दुसऱ्या दिवशी हाच प्रयोग करा. पुढे जाण्याआधी तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. 10. होलिका दहनाच्या दिवशी होलिके स्वतःवरून काढलेले उटणे जाळल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते. 11. वाईट नजरेपासून बचाव करण्यासाठी शेणात जवस, अरसी आणि कुश मिसळून लहान उपला बनवून घराच्या मुख्य दरवाजावर टांगावा. 12. होलिका दहनाच्या रात्री तगर, काकजंगा, केसरला क्लीम महादेवाय फट स्वाहा या मंत्राने ऊर्जा देऊन त्यात अबीर किंवा गुलाल मिसळून एखाद्याच्या डोक्यावर ओतल्यास त्यावर वश होतं. 13. होळीच्या ओम नमो धनदाय स्वाहा या मंत्राचा जप केल्याने संपत्ती वाढते. 14. होलिका दहनाच्या रात्री 21 गोमूती चक्र घेऊन शिवलिंगावर अर्पण केल्यास व्यवसायात लाभ होतो. 15. कर्जाची रक्कम परत मिळवण्यासाठी होलिका दहन स्थळावर हिरवा गुलाल शिंपडून त्याचे नाव डाळिंबाच्या लाकडाने लिहून पैसे परत मिळण्याची विनंती केल्यास याचा फायदा होतो. 16. होळीच्या रात्री 12 वाजता पिंपळाच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावल्याने सर्व अडथळे दूर होतील. 17. होळी पेटवताना गोमूत्री चक्र, कवड्या आणि बत्तासे स्वतःवरून ओवाळून फेकल्याने जीवनातील प्रत्येक अडथळे नाहीसे होतात. 18. होलिका दहनाच्या दिवशी संध्याकाळी मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर लाल गुलाल शिंपडा. थोडे मोहरीचे तेल टाका आणि ते जाळून टाका. समस्या सोडवण्यासाठी प्रार्थना करा. 19. कमळगट्याची माळ घेऊन ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करा. होलिकाजवळ देशी तुपाचा दिवा लावा आणि आर्थिक समृद्धीसाठी प्रार्थना करा. 20. पिवळी मोहरी, 1 लवंग, काळे तीळ, तुरटीचा छोटा तुकडा आणि 1 कोरडे खोबरे घेऊन ते 7 वेळा उलटे करून होलिकेत जाळावे. त्यामुळे घरात आजारी व्यक्ती बरा होतो. 21. होलिकेच्या रात्री लाल चंदनाच्या माळेने त्याचे नाव घेताना ओम कामदेवाय विद्महे पुष्पवनाय धीमहि तन्नो अनंग प्रचोदयात मंत्राचा जप करावा. 22. होलिकेत सुके नारळ आणि तांब्याचे पैसे घराच्या व दुकानाच्या चारही कोपऱ्यात 7 वेळा फिरवा. त्यामुळे कोणतेही संकट कोसळणार नाही. 23. होलिका दहनात देशी तुपात भिजलेल्या 2 लवंगा, 1 बत्ताशा, 1 सुपारी अर्पण करा. दुसऱ्या दिवशी ते भस्म तिथे आणून अंगावर घासून स्नान करावे. त्यामुळे फायदा जाणवू लागतो. 24. मुलाला काही त्रास जाणवत असेल किंवा त्याला बोलता येत नसेल तर सुका कांदा, लसूण आणि हिरवे लिंबू होलिकेत टाकावे. 25. कितीही कष्ट केलं तरीही पैसा टिकत नसेल तर होळीच्या दिवशी 5 पैसे लाल कपड्यात बांधून तिजोरीत ठेवा. 26. होलिका दहनात देशी तुपात भिजलेल्या 5 लवंगा, 1 बत्ताशा, 1 सुपारी अर्पण करा. यामुळे तुमच्या मुलाला कोणतेही नजर लागणार नाही. 27. होलिका दहन स्थळावर पैसे परत न करणाऱ्या व्यक्तीचे नाव जमिनीवर डाळिंबाच्या लाकडाने त्रिकोणाच्या आत लिहा व हिरवा रंग शिपडा. त्यामुळे तुम्हाला तुमचे पैसे परत मिळतील.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका। तसेच आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा। व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद। श्री स्वामी समर्थ। स्वामी कृपेने तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होवोत ही स्वामी चरणी प्रार्थना। श्री स्वामी समर्थ। जय जय स्वामी समर्थ।